काय तो फंडामेंटल आहे. मीन्स द फिजिकल क्वांटिटी विच कम्प्लिटली डिस्क्राइब विथ द हेल्प ऑफ ऑन इट्स ओन अकॉर्ड. म्हणजे मदत घेतोय कशाची? स्वतःचीच घेतोय मदत, दुसऱ्याची मदत घेतोय का? नाही. ऑन इट्स ओन अकॉर्ड. ओन म्हणजे काय? स्वतःचे स्वतः. ऑन इट्स ओन अकॉर्ड दॅट फिजिकल क्वांटिटी इज नोन ॲज फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. तिला कसली राशी म्हणायचं? मुख्य भौतिक राशी, किंवा त्याला म्हटलं जातं फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. एक्झाम्पल काय त्याचे? लेंथ लांबी, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिक करंट किंवा करंट, अमाउंट ऑफ सबस्टन्स, luminate intensity. These are the example of कशाचे? Fundamental physical quantity. Then second one is the derived physical quantity. काय आहे? Derived physical quantity. The physical quantity which completely described with the help of. ही भौतिक राशी डिस्क्राइब केली जाते कशाच्या मदतीने? कशाच्या मदतीने? हेल्प. टू ऑर मोर फंडामेंटल क्वांटिटी. दोन किंवा दोन पेक्षा जास्त कसल्या राशीची? मुख्य राशीची मदत घेते. कशासाठी? डिस्क्राइब करण्यासाठी, तिचं स्पष्टीकरण देण्यासाठी. दॅट फिजिकल क्वांटिटी इज नोन ॲज डिराइव्हड फिजिकल क्वांटिटी. The physical quantity which completely described with the help of two or more fundamental quantity, that physical quantity is known as derived physical quantity. Example: force, velocity, acceleration, pressure, etc. are the example of derived physical quantity. आता फरक स्पष्ट करा म्हटलं तर पहिला फरक डेफिनेशन होतो, दुसरा फरक त्याचे उदाहरण होतं, तिसरा फरक काय होईल? डिस्क्राइब ऑन इट्स ओन अकॉर्ड. इथं काय? तिसरा डिस्क्राइब विथ द हेल्प ऑफ टू और मोर फंडामेंटल क्वांटिटी. हे तीन फरक सांगता येईल आपल्याला. फिजिकल क्वांटिटी युनिट आणि दुसरं काय? डिराइव्हड फिजिकल क्वांटिटी युनिट किंवा डिराइव्हड क्वांटिटी युनिट. द फिजिकल क्वांटिटी युनिट, फिजिकल क्वांटिटी युनिट which completely describe on its own quantity unit. जे युनिट डिस्क्राइब करण्यासाठी कोणाची आवश्यकता आहे? फक्त त्याच फिजिकल क्वांटिटीच्या युनिटची आवश्यकता आहे. इतर कुठल्याही फिजिकल क्वांटिटीच्या युनिटची आवश्यकता नाही. तिला काय म्हणायचं? दॅट युनिट इज कॉल्ड ॲज फंडामेंटल क्वांटिटी युनिट. द फिजिकल क्वांटिटी युनिट which completely describe on its own quantity unit, that unit is called as fundamental quantity unit. आता फॉर एक्झाम्पल लेंथ डिस्क्राइब करण्यासाठी युनिट काय आहे त्याचं? लेंथचं मीटर आहे. म्हणजे फक्त एकच युनिट आवश्यक आहे, दुसरं युनिट घेतलं जात नाही, म्हणजे एकच आहे. दुसरं काय? मास कशामध्ये मोजतात? किलोग्रॅम, म्हणजे केजी हा फक्त युनिट वापरलं जातं. त्याचबरोबर टाइम कशामध्ये मोजतात? सेकंड, म्हणजे सेकंड हे काय वापरलं जातं? फंडामेंटल क्वांटिटी युनिट. एक सेकंड. त्यानंतर आहे डिराइव्हड क्वांटिटी युनिट. द फिजिकल क्वांटिटी युनिट which completely described with the help of two or more fundamental quantity unit. दोन किंवा दोन पेक्षा जास्त फंडामेंटल क्वांटिटीच्या युनिटचा वापर केला जातो हे युनिट डिस्क्राइब करण्यासाठी. त्या युनिटला डिराइव्हड क्वांटिटी युनिट म्हणतात. द फिजिकल क्वांटिटी युनिट which completely described with the help of two or more fundamental quantity unit is known as the derived quantity unit. For example, force कशामध्ये मोजतात? न्यूटन, सिंबल त्याचा. Acceleration कशामध्ये मोजतात? मीटर पर सेकंड. आता दोन वापरले. मीटर कशासाठी वापरले इथं? लेंथ साठी. लेंथ ही फंडामेंटल क्वांटिटी. सेकंड काय आहे? टाइम ही फंडामेंटल क्वांटिटी. म्हणजे दोन पेक्षा जास्त काय केलं आपण इथं? फंडामेंटल क्वांटिटीच्या युनिटचा वापर केलाय, म्हणून ही कसली क्वांटिटी आहे? डिराइव्हड क्वांटिटी आहे. आणि त्याचं ते युनिट म्हणजे काय आहे? डिराइव्हड क्वांटिटी युनिट. मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि वेलोसिटी कशामध्ये मोजतात? मीटर पर सेकंड, एम पर एस. फिजिकल क्वांटिटी आणि दुसरी आहे डिराइव्हड फिजिकल क्वांटिटी. याच्यावर क्वेश्चन कसा विचारतील पहा. डिफाइन फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी, गिव्ह इट्स एक्झाम्पल. फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय सांगा, तिचे उदाहरण सांगा.
किंवा डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी डेफिनेशन आणि त्याचे एक्झाम्पल सांगा. किंवा यालाच ऑर क्वेश्चन कसा विचारतील पहा. गिव्ह द डिफरन्स बिटवीन, फरक स्पष्ट करा कशा मध्ये फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी आणि डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. बघा फर्स्ट व्हॉट इज द फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. द फिजिकल क्वांटिटी विच कम्प्लिटली डिस्क्राइब म्हणजे काय, स्पष्टीकरण देते. डिस्क्राइब विथ द हेल्प ऑफ ऑन इट्स ओन अकॉर्ड, स्वतःचे स्वतः डिस्क्राइब देते. दोन मित्र आहेत, हा माझा मित्र आहे म्हणून सांगावं लागत नाही, तो त्याचं नाव सांगतो. व्हॉट आर द 7 फंडामेंटल क्वांटिटी अँड देअर SI unit and their symbols. Question will be asked in this chapter, in this point, like that. Give the 7 fundamental quantity with their units and symbol. या टाइप मध्ये क्वेश्चन तुम्हाला विचारतील. 7 फंडामेंटल क्वांटिटी सांगा आणि त्याचं SI युनिट काय आहे, त्याचं सिम्बॉल काय आहे सांगा. आता बघा फंडामेंटल क्वांटिटी, SI युनिट आणि सिम्बॉल. पहिली फंडामेंटल क्वांटिटी आहे, काय नाव आहे त्याचं, लेंथ. SI unit is a meter and symbol is gram. Second fundamental quantity, it is mass. It is measured in terms of SI unit, kilogram, आणि symbol त्याचा kg. त्यानंतर third fundamental quantity is time. Second years. Fourth one temperature, fifth one electric current and त्यानंतर sixth one luminous intensity. It is measured in terms of SI unit, candela, आणि सिम्बॉल त्याचा काय आहे, C. त्यानंतर सेवेंथ फंडामेंटल क्वांटिटी आहे अमाउंट ऑफ सबस्टन्स, MONE, हा त्याचा SI युनिट आहे आणि सिम्बॉल काय आहे, MOL. त्यानंतर आता ह्या मुख्य आहेत, त्याला मदत करणाऱ्या दोन आहेत. त्याला म्हटलं जातं सप्लिमेंटरी क्वांटिटी. काय म्हणायचं त्याला, सप्लिमेंटरी क्वांटिटी. किती आहेत, दोन. पहिली आहे प्लेन अँगल, थीटा या सिम्बॉलने दाखवतात आणि ते कशामध्ये मोजतात SI युनिट मध्ये, रेडियन, आणि सिम्बॉल आहे त्याचा थीटाच्या डोक्यावरती अर्धाचंद्र. हा थीटा आहे, अँगल थीटा मध्ये मोजतात, त्याच्या डोक्यावरती किती, अर्धाचंद्र. त्यानंतर सेकंड वन आहे सप्लिमेंटरी क्वांटिटी सॉलिड अँगल, त्याला काय म्हणायचं, ओमेगा, आणि स्टॅडियन, आणि सिम्बॉल त्याचा काय आहे, स्टॅडियन सिम्बॉल. Now these are the fundamental quantity and supplementary quantity. Define plane angle, it is denoted by symbol theta. Define plane angle, symbol काय त्याचा, theta. The ratio म्हणजे काय, गुणोत्तर, भागाकार, of length of arc, वर्तुळ पाकळी, length of arc of the circle to the radius of the circle, to the radius of the circle. रेशो म्हणजे गुणोत्तर. पुन्हा कोणाचं गुणोत्तर आहे, length of arc of circle to the radius of the circle. Radius is denoted by symbol small r, is known as plane angle, is known as plane angle. The ratio of length of arc of circle to the radius of the circle r is known as plane angle. It is denoted by symbol theta. कोणत्या सिम्बॉल दाखवतात, suppose that this is the circle. Now A is any point on the circle, it will be goes up to B, so displacement is ds. इथे विस्थापन होत आहे ds, एवढे डिस्प्लेसमेंट होत आहे. म्हणजे A to B काय आहे, it is called as arc of circle and it is equal to how much, ds. Now OA and OB represents the r. R is called as radius of the circle. Now according to the definition काय सांगते, theta is equal to काय रेशो आहे, रेशो म्हणजे भागाकार आहे. कुणाचा भागाकार आहे, length of arc of circle to the radius of the circle. So length of arc किती आहे, length AB. So AB किंवा arc AB सुद्धा म्हणू शकतो आपण याला. काय म्हणू शकतो याला, arc AB, वर्तुळ पाकळी AB, arc AB अपॉन रेडियस किती आहे, OA.
OB. सो d थीटा बरोबर RKB डिवाइडेड बाय OA. म्हणून d थीटा बरोबर ds upon r. This distance is ds and radius is r. So d theta is equal to ds upon r is the formula for कुणाचा प्लेन अँगल. d म्हणजे स्मॉल आणि थीटा म्हणजे प्लेन अँगल. स्मॉल प्लेन अँगल बरोबर ds upon r. Now pi radian is equal to how much degree? 180 degree. Then 1 degree is equal to 180 upon pi. आता 180 upon pi, pi ची व्हॅल्यू पुटअप केली. काय pi ची व्हॅल्यू? 3.1415. हे जर सॉल्व केलं तर डिग्री मध्ये मिळेल तुम्हाला आन्सर. काय मिळेल? 57.297. त्यानंतर आहे 1 डिग्री इज इक्वल टू pi upon 180 रेडियन इज इक्वल टू pi ची परत व्हॅल्यू पुटअप केली. 3.1415 डिवाइडेड बाय 180. हे भागाकार केलं तर उत्तर किती मिळतंय? 1.745 into 10 raised to -2. कशामध्ये मिळेल हे? रेडियन. त्यानंतर 1 degree is equal to how much minute? 60 minutes. 1 degree is equal to 60 minutes and 1 minute is equal to 60 seconds. and त्यामध्ये असणार ते रिलेशन हे कन्व्हर्जन साठी उपयोग पडेल. सॉलिड अँगल इट इज डिनोटेड बाय सिम्बॉल d ओमेगा. सॉलिड अँगल d ओमेगा. प्रश्न कसा असेल पाहायच्यावरती डिफाइन सॉलिड अँगल, गिव्ह इट्स अ फॉर्म्युला अँड इन इट. किंवा यालाच और कसा विचारते? राइट अ शॉर्ट नोट ऑन सॉलिड अँगल. किंवा असं पण म्हणते व्हॉट यू नो अबाउट. तुम्हाला काय माहिती आहे कशाच्या संदर्भात? सॉलिड अँगलच्या संदर्भात. बघ काय द रेशो. रेशो म्हणजे काय? गुणोत्तर. द रेशो ऑफ सरफेस एरिया ऑफ द स्फेअर. एरिया कोणाचा आहे? स्फेअरचा. कोणाचा एरिया आहे? स्फेअरचा एरिया आहे. टू द, टू म्हणजे डिवाइडेड बाय, टू द स्क्वेअर ऑफ रेडियस म्हणजे त्रिज्येचा वर्ग. त्रिज्येचा वर्ग. स्क्वेअर ऑफ रेडियस ऑफ द कोणाची रेडियस? स्फियर. त्यालाच काय म्हणायचं? सॉलिड अँगल. मीन्स द रेशो ऑफ surface area of the sphere to the square of the radius of the sphere is known as a solid angle. It is denoted by symbol d omega. कोणत्या सिम्बॉल दाखवतात? d ओमेगा हे सिम्बॉल दाखवतात. समजा हा सॉलिड पोर्शन आहे समजा आणि यामधला पोर्शन बॉडी a पासून b पर्यंत जाते म्हणजे तिथे अँगल निर्माण होतो आणि तो कोणता अँगल आहे? सॉलिड अँगल आहे. सॉलिड म्हणजे हा जो स्फेअर आहे तो भरीव आहे म्हणून त्याला सॉलिड म्हटलं जातं. आता याच्यामध्ये जो अँगल आहे किती आहे? तो d ओमेगा इतका. आता इथून इथपर्यंत पोर्शन याची त्रिज्या आहे. किती आहे ती त्रिज्या? r इतकी रेडियस आहे. म्हणजे r इज कॉल्ड ॲज रेडियस ऑफ द स्फेअर. रेडियस ऑफ द स्फेअर. नाउ d ओमेगा इट इज कॉल्ड ॲज सॉलिड अँगल ऑफ द स्फेअर. याच्यामध्ये निर्माण झालेला सॉलिड अँगल. Now, according to the definition, definition काय सांगते? The ratio भागाकार. कोणाचा भागाकार? Surface area of the sphere to the square of the radius. Square of the radius. आता सिम्बॉल टाका. सॉलिड अँगल कोणत्या सिम्बॉल दाखवतो? d ओमेगा. d ओमेगा इज इक्वल टू 4 pi r square divided by r square. आता बघा r square ला r square काय होईल? कॅन्सल होईल. म्हणजे काय राहतं फक्त 4 पाय. म्हणजे d ओमेगा इज इक्वल फॉर्म्युला मिळेल 4 पाय आणि हेच युनिट कशामध्ये असेल? स्ट्रॅडियन मध्ये असतं. म्हणजे SI युनिट ऑफ द सॉलिड अँगल इज कशामध्ये? स्ट्रॅडियन. आणि त्याचा सिम्बॉल काय आहे? SR. आता पायची जर व्हॅल्यू पुटअप केली, किंमत टाकली, d ओमेगा इज इक्वल टू 4 into 3.1415 हे कशामध्ये मिळेल तुम्हाला? स्ट्रॅडियन मध्ये मिळेल आणि सिम्बॉल आहे त्याचा SR. सो d ओमेगा इज इक्वल टू हे सॉल्व केल्यानंतर मल्टिप्लिकेशन केल्यानंतर गुणाकार केल्यानंतर किंमत किती मिळते? 12.566 किंवा 5660 मिळते आणि ते उत्तर असेल स्ट्रॅडियन. अँड दिस इज अबाउट सॉलिड अँगल. बघा याच्यावर क्वेश्चन कसं विचारते? डिफाइन derived quantity, give its units and symbols. Define derived quantity, give its units and symbols. आता बघा वेगवेगळ्या derived quantity आहेत. बघा पहिली derived quantity आहे त्याचं याचा युनिट काय आहे, त्याचा सिम्बॉल काय आहे, त्याचं CGS युनिट काय आहे, त्याचा सिम्बॉल काय आहे, हे आपल्याला याच्यामध्ये पाहायचं.
The first fundamental, derived unit is, your derived quantity is force. It is denoted by symbol. Yeah. आता याचा unit force आहे Newton आहे. याचा unit of force is Newton आणि symbol आहे त्याचा capital. Now CGS unit is dyne, dy unit. हा त्याचाच काय आहे? Second one, area. Area is denoted by A. Meter square. M square, centimeter square, cm square. त्यानंतर आहे third volume. It is denoted by V. Cubic meter म्हणजे m cube किंवा cubic centimeter cube. Fourth one density. It is denoted by symbol D. काय आहे? किलोग्राम पर cubic meter, kg per m cube. ग्रॅम पर क्यूबिक सेंटीमीटर म्हणजे जी पर सेंटीमीटर क्यूब. त्यानंतर आहे वेलोसिटी किंवा स्पीड. कशामध्ये मोजतात? मीटर पर सेकंड, एम पर एस किंवा सीएस काय आहे? सेंटीमीटर पर सेकंड, सीएम पर एस. त्याच्यानंतर आहे ऍक्सेलरेशन. मीटर पर सेकंड स्क्वेअर, एम पर एस स्क्वेअर किंवा सीजीएस मध्ये सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर, सीएम पर एस स्क्वेअर. त्यानंतर मोमेंटम, संवेग मराठीमध्ये म्हणतात त्याला. p बरोबर फॉर्म्युला आहे मास इनटू वेलोसिटी म्हणजे p m इनटू v. किलोग्राम मीटर पर सेकंड, kg पर एस किंवा सीजीएस मध्ये ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंड, g सेंटीमीटर सीएम अपॉन एस. त्याच्यानंतर आहे वर्क आणि एनर्जी यांचं युनिट सेम आहे. काय आहे? याचा युनिट हे जूल आहे. सिम्बॉल आहे त्याचा जे. सीजीएस युनिट इज अर्थ आणि सिम्बॉल आहे त्याचा ERC. These are the derived quantity, their SI unit, symbol, CGS unit, symbols. Systems of unit. एकक मोजण्याच्या पद्धती. Systems of unit. There are 3 types of systems of unit. 3 पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत आहे त्याला म्हटलं जातं फर्स्ट वन MKS सिस्टीम किंवा त्याला दुसरं नाव आहे SI सिस्टीम. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज मेट्रिक सिस्टीम. त्याला दुसरं आणखीन एक नाव आहे. काय नाव आहे त्याला? मेट्रिक सिस्टीम. आता M म्हणजे मीटर. MKS मधले अब्रेशन फॉर्म बघतोय आपण. M म्हणजे काय? मीटर, K म्हणजे किलोग्राम आणि S म्हणजे सेकंड. SI हा लॉंग फॉर्म कसा आला? त्यालाच म्हणतात सिस्टीम इंटरनॅशनल. सिस्टीम इंटरनॅशनल म्हणजे SI. आता पॅरिस मध्ये एक जागतिक कॉन्फरन्स भरली, 11वी जागतिक कॉन्फरन्स. तर ही कॉन्फरन्स या संस्थेची होती. त्या संस्थेचं नाव आहे वेट आणि मेजर. तर याच्यामध्ये अनेक देशाचे एक मत घेण्यात आलं आणि त्या देशाने 7 फंडामेंटल क्वांटिटी आपल्याला पाहिलेले आहेत आणि त्याला मदत करणाऱ्या 2 सप्लिमेंटरी क्वांटिटी ह्या तिथं त्यांनी काय केल्या? फिक्स्ड केल्या. 7 फंडामेंटल क्वांटिटी आणि 2 सप्लिमेंटरी क्वांटिटी तिथं फिक्स्ड केल्या आणि त्याला एकच पूर्ण देशामध्ये पूर्ण जगामध्ये त्याला काय असायला पाहिलाय? एकच युनिट असायला पाहिलाय. त्याच्यासाठी त्यांनी एक सिस्टीम डेव्हलप केली. तर ती सिस्टीम कोणती आहे? MKS सिस्टीम. आता त्याच्यानंतर सेकंड सिस्टीम इट इज कॉल्ड ॲज CGS सिस्टीम. हे स्मॉलर फॉर्म आहे याच्यामधला MKS मधला. आता C म्हणजे सेंटीमीटर, G म्हणजे ग्रॅम आणि S म्हणजे सेकंड. सेंटीमीटर ग्रॅम सेकंड सिस्टीम इज कॉल्ड ॲज CGS सिस्टीम. थर्ड सिस्टीम इट इज कॉल्ड ॲज FPS सिस्टीम. इट इज ब्रिटिश सिस्टीम. ही एक ब्रिटिश काळामध्ये वापरली जाणारी पद्धत सिस्टीम आहे. इट इज युज्ड इंग्लिश स्पीकिंग कंट्री. जे इंग्लिश स्पीकिंग कंट्री आहे, देश आहे, त्या देशामध्ये वापरली जाणारी ही प्रचलित पद्धत आहे सिस्टीम मोजण्याची. आता F म्हणजे फूट, P म्हणजे पाऊंड, वजन मोजण्यासाठी वापरतात आणि S म्हणजे सेकंड. म्हणजे फूट पाऊंड सेकंड सिस्टीम इज कॉल्ड ॲज FPS सिस्टीम. साइन कन्व्हेन्शन युज्ड व्हाईल राईट ऑफ द युनिट किंवा इन युनिट. युनिट लिहित असताना कोणकोणत्या चिन्हाचा वापर केला जातो ते आपण याच्यामध्ये पाहतो. साइन चिन्हे बघा. फर्स्ट वन युनिट इन अ फिजिकल क्वांटिटी. युनिट ऑफ अ फिजिकल क्वांटिटी आर रिप्रेझेंटेड इन द फॉर्म ऑफ सिम्बॉल. एखाद्या भौतिक राशीचं एकक लिहिण्यासाठी त्याच्या सिम्बॉलचा वापर केला जातो.
दुसरं काय, फुल नेम ऑफ युनिट इज ऑलवेज स्टार्ट विथ स्मॉल लेटर. जर समजा एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं एकक फुल नेम मध्ये लिहायचं आहे आपल्याला, तर त्यातलं पहिलं लेटर हे नेहमी कशामध्ये लिहायचं, स्मॉल लिहायचं. फुल नेम ऑफ युनिट इज ऑलवेज स्टार्ट्स विथ द स्मॉल लेटर. बघा फॉर एक्झाम्पल 1 न्यूटन. न्यूटन मधलं, न्यूटन हा मोठा सिंह आहे, पूर्ण फुल नेम आहे. न्यूटन मधलं एन काय लिहिलंय आहे, किंवा जूल मधलं जे स्मॉल, हे आपल्याला सांगतंय. थर्ड, सिम्बॉल ऑफ युनिट डू नॉट टेक द प्लुरल फॉर्म. अनेक वचन घेतलं जात, सिम्बॉल वापरताना अनेक वचनाचा वापर केला जात नाही. फॉर एक्झाम्पल आपण इथं 20 न्यूटन्स म्हणतो का, नाही ना, काय म्हणतो, फोर्स ऑफ 20 न्यूटन म्हणतो. न्यूटन्स म्हणतो नाही, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, फोर्स ऑफ 20 न्यूटन. त्यानंतर फोर्थ वर काय सांगतोय, सिम्बॉल ऑफ युनिट डू नॉट कंटेन एनी फुल स्टॉप. युनिट मध्ये कुठल्याही प्रकारचा फुल स्टॉप द्यायचा नाही, दिला जात नाही. त्यानंतर इफ युनिट कंटेन न्यूमरेटर डिनॉमिनेटर फॉर्म, भागाकार आणि अंश आणि छेद असेल, त्यामध्ये भागाकार असेल. भागाकारामध्ये काय असतं, वरच्याला काय म्हटलं जातं, न्यूमरेटर फॉर्म, आणि खालच्या भागाला काय म्हणतात, डिनॉमिनेटर. म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर फॉर्म मध्ये जर युनिट असेल, इट इज ऑलवेज रिटन इन द रेशिओ फॉर्म. कशामध्ये लिहितात ते, गुणोत्तराच्या रूपामध्ये लिहितात, भागाकाराच्या रूपामध्ये लिहिलं जातं. आता फॉर एक्झाम्पल एक्सेलरेशन हे लिहितात, कशामध्ये लिहितात, m पर s स्क्वेअर. m पर s स्क्वेअर म्हणजे रेशो फॉर्म आहे, इट इज मीटर पर सेकंड स्क्वेअर. त्यानंतर सिक्स्थ वन, यूज ऑफ कॉम्बिनेशन ऑफ युनिट अँड सिम्बॉल. यूज ऑफ कॉम्बिनेशन ऑफ युनिट अँड सिम्बॉल फॉर युनिट अवॉइडेड when physical quantity is expressed in the combination of two. आता बघा, एखाद्या भौतिक राशीमध्ये दोन, आता इथं के, इथं पण के, दोन सिम्बॉल अवॉइड करायचे. आता केजी रिप्रेझेंट्स याच्यामध्ये, केजी आपण म्हणू शकतो इथे किलोग्राम, आणि हा के म्हणजे काय असतं, केल्विन. युनिट लिहिताना हे के डबल येत असेल तर ते काय केलं जातं, अवॉइड केलं जातं. त्यानंतर 7 काय, प्रेफिक्स सिम्बॉल इट इज युज्ड बिफोर द सिम्बॉल ऑफ युनिट. प्रेफिक्स, आता बघा प्रेफिक्स हा वापरला इथे 10⁻³ प्रेफिक्स हा युनिट आहे, सिम्बॉल ऑफ युनिट काय आहे, यस. आता एक्झाम्पल त्याचं सांगितलंय, काय सांगितलंय, 1 मिलीसेकंड. 1 ms म्हणजे काय, 1 मिलीसेकंड, याचा अर्थ काय, 10⁻³ सेकंड. त्याचबरोबर 1 मायक्रोसेकंड म्हणजेच काय आहे, 1 मायक्रोसेकंड म्हणजे 10⁻⁶ सेकंड आहे, किंवा 1 नॅनोसेकंड इज इक्वल टू 10⁻⁹ सेकंड. नेक्स्ट, space or hyperline must be put while writing dot or multiplication sign. म्हणजे युनिट मध्ये गुणाकाराचं चिन्ह किंवा डॉट हे लिहिण्याचं काय केलं जातं, अवॉइड केलं जातं. त्याच्याऐवजी काय, एक तर जागा सोडली जाते किंवा एक तर आडवी रेष ओढली जाते. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मीटर पर सेकंड स्क्वेअर असं लिहिण्याच्या ऐवजी इट इज रिटन ॲज m s⁻². -2 कसं आले, कारण हे डिवाइड मध्ये आहे, भागाकार मध्ये आहे. भागाकार वरती आणलं तर काय होतं, ते गुणाकार मध्ये जातं, परंतु हे अधिक आहे, वर आणल्यावर काय होतं, वजा होतं. म्हणून इथे किती येत आहे, डोक्यावरती -2 येत आहे. म्हणजेच m s⁻². याचाच अर्थ इथं तुम्ही गुणाकारात चिन्ह द्यायचं नाही, काय द्यायचं नाही, गुणाकारात चिन्ह किंवा डॉट पण द्यायचं नाही, तर ते कसं लिहायचं, हायपन लाईन द्यायचं. हायपन लाईन म्हणजे काय, आडवी रेष, m हायपन लाईन s⁻². नाउ these are the sign convention used while writing the units. How length can be measured, किंवा measurement of length can be expressed. The SI unit of length is meter. Symbol is m. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, म्हणजे किती, 10⁻² सेंटीमीटर. 1 मीटर इज इक्वल टू 1000
मिलीमीटर. 1000 मिलीमीटर म्हणजे 10⁻³ मिलीमीटर. बघा 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 1/100 काय मीटर. म्हणजे किती 1/10⁻². 100 म्हणजे किती असतं 10⁻². आता वरती गेलं तर -2 म्हणजे 10⁻² मीटर. म्हणजे 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10⁻² काय मग 1 मिलीमीटर बरोबर किती 1/1000. 1000 म्हणजे 10⁻³ 10⁻³ वरती गेलं तर -3 म्हणजे 10⁻³ मीटर. म्हणजे 1 मिलीमीटर इज इक्वल टू 10⁻³ मीटर. त्याचबरोबर मीटर स्केल लिस्ट काउंट किती असतो आपली पट्टी जी असते मीटर स्केलची तर ती कमीत कमी अंतर किती मोजू शकते 10⁻³ मीटर मोजू शकते आणि जास्तीत जास्त किती मोजू शकते 1 मीटर पर्यंत मोजू शकते. जर मल्टिप्लिकेशन करत गेलो आपण त्याचं तर त्याची किंमत काय होईल आपण जास्तीत जास्त मोजू शकतो. समजा 1 मीटर 2 मीटर 3 मीटर या प्रकारचे आपण मोजू शकतो. म्हणजे लिस्ट काउंट ऑफ मीटर स्केल किती असतो मग लिस्ट काउंट. लिस्ट म्हणजे कमीत कमी आणि काउंट म्हणजे मोजमाप. ती पट्टी कमीत कमी किती मोजते 10⁻³ मीटर म्हणजेच किती हो 10⁻³ मीटर म्हणजेच किती 1 मिलीमीटर. लिस्ट काउंट ऑफ आता ह्याच्यापेक्षा लहान मोजायचं अंतर तर त्याच्यासाठी एक इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं. मीटर स्केलचा लिस्ट काउंट 10⁻³ मीटर आहे किंवा 1 मिलीमीटर आहे. याच्यासाठी लहान अंतर जर मोजायचं असेल तर व्हर्नियर कॅलिपर हे इन्स्ट्रुमेंट वापरतात. व्हर्नियर कॅलिपर लिस्ट काउंट त्याचा किती आहे 10⁻⁴ मीटर म्हणजेच किती 0.1 मिलीमीटर. त्याचबरोबर त्याच्यापेक्षा आणखी लहान मोजायचं आहे त्यासाठी काय वापरतात मायक्रोमीटर स्क्रू गेज. त्याचा लिस्ट काउंट किती आहे 10⁻⁵ मीटर म्हणजेच किती मिलीमीटर आणखी एक 0 वाढेल म्हणजे 0.0 कशामध्ये मिळेल ते मिलीमीटर. तर आता हे झालं तुम्हाला मोजमाप करण्यासाठी वापरण्यात येणारे हे साधने. आता तुम्हाला सांगितलं पृथ्वीपासून ह्याचा डिस्टन्स मोजा कशाचं स्टारचं डिस्टन्स मोजा चंद्राचं अंतर मोजा किंवा सूर्याचं अंतर मोजा. कुठून मोजायचंय फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ टू स्टार मोजायचं. द डिस्टन्स बिटवीन आता त्याच्यासाठी एक मेथड यूज केली जाते. त्या मेथडला काय म्हणतात पॅरलॅक्स मेथड. काय म्हणतात तर the distance between the earth and star a method is used that method are called as म्हणजे पृथ्वीपासून सूर्यापर्यंत डिस्टन्स मेजर करण्यासाठी एक पद्धत वापरली जाते. त्या पद्धतीला पॅरलॅक्स मेथड म्हणतात. असं म्हणतात 1 मीटरची पट्टी घेते आणि 1 मीटर 2 मीटर 3 मीटर असं टाकत जाते. कुठेपर्यंत जाते सूर्यापर्यंत जातात. म्हणजे मोजमाप व्यवस्थित येईल का नाही म्हणजे त्याच्यामध्ये अचूकता असेल नाही म्हणजे ते माप बरोबरच असेल काय सांगता येईल का सांगता येणार नाही. तर त्याच्यासाठी एक पद्धत वापरतात त्याला म्हणायचं पॅरलॅक्स मेथड. आता पृथ्वीवरती 2 माणसं उभे आहेत किंवा 2 पोझिशन वरून आपण बघणार आहोत. कुणाला बघणार आहोत त्याला बघणार स्टारला बघणार आहोत. म्हणजे ए पासून एस कडे बघितलं बी पासून एस कडे बघितलं किती अंतरावरती आहे ते दोन डिस्टन्स स्मॉल बी एवढ्या डिस्टन्स वरती आहे. म्हणजे इथून बघितलं आणि तिथं जाऊन बघितलं म्हणजे दोन्ही मधलं अंतर किती आहे स्मॉल बी. ए एंड बी आर कॉल्ड ॲज पोझिशन ऑफ द ऑब्झर्वर. निरीक्षण करणार आहे कुठे बघणार आहे स्टार कडे बघणार आहे. ए पासून बघणार आहे बी कडे स्टार कडे. बी पासून बघणार आहे स्टार कडे. म्हणजे ए हा आणि बी काय आहे ते पोझिशन ऑफ ऑब्झर्वर. ए बी किती आहे बी इतकं आहे. सो आता जेवढं अंतर हे अंतर खूप नगण्य आहे. म्हणजे स्टार कडे इथून बघितलं काय जेव्हा इथून जाऊन बघितलं काय अंतर काय राहणार आहे तेच राहणार आहे. म्हणजेच काय एएस जेवढा आहे तेवढंच काय असणार आहे बीएस असणार. किती मांडलंय ते डी. सो एएस इज इक्वल टू बीएस इज इक्वल टू डी. ना आता इथून बघितलं आणि इथून बघितलं त्यामुळे तिथं एक कोन निर्माण झाला अँगल निर्माण झाला. त्याला अँगलला म्हटलं जातं थीटा. म्हणजे अँगल एएसबी आहे का किती आहे थीटा एवढा निर्माण झाला. Therefore, B is equal to formula आहे D into theta. म्हणजे हे अंतर मग D बरोबर काय होईल याच्यावर बघा याला इकडे आला B upon theta होतं. हे D हे गुणाकार आहे इकडे आणलं तर काय होतं भागाकार बन जातं. म्हणजे B upon काय theta. तो ह्या फॉर्म्युलेच्या मदतीने काय करू शकतो आपण त्याच्यामधलं अंतर काढू.
कशाचं मधलं अंतर? डिस्टन्स बिटवीन अर्थ अँड स्टार हे फाइंड आउट केलं जातं. जर समजा आता बघा इथून बघायचं आपल्याला ह्या टोकाकडे बघायचं. हा स्टार आहे, एवढा आकाराचा स्टार आहे असं समजून जाऊ. ह्या आकाराचा स्टार आहे. इथून बघणार ह्या टोकाकडे बघणार, परत इथून बघणार ह्या टोकाकडे बघणार. म्हणजे हा त्याचा काय होतो तिथं? डायमीटर आहे. इथून ते इथपर्यंत अंतर काय असेल त्याचं? व्यास असतं. काय असतं? d is the diameter of the star. Then and alpha is the alpha काय आहे त्याचं? Angular size of the star. Therefore alpha बरोबर फॉर्म्युला आहे काय? स्मॉल d अपॉन कॅपिटल. काय फॉर्म्युला आहे? स्मॉल d अपॉन कॅपिटल. म्हणजे d बरोबर काय मिळेल? हे भागाकार इकडे ना गुणाकारामध्ये जाईल. म्हणजे अल्फा इनटू d. So size of the planet can be calculated or size of star can be calculated from the surface of the earth and this is about the measurement of the length. Measured in the laboratory or generally. Give the measurement of mass. असा दुसरा क्वेश्चन त्यामध्ये विचारते. Give the measurement of mass. Now it is a fundamental quantity. ही एक भौतिक राशी आहे, हे मुख्य राशी आहे. फंडामेंटल म्हणजे मुख्य आहे. याचा युनिट ऑफ मास इज किलोग्राम and the symbol काय आहे? kg. CGS unit of mass is gram. Symbol g वापरू. It does not depends upon the temperature and pressure. मास हे अवलंबून नाही. कशावर अवलंबून आहे? टेम्परेचर आणि प्रेशर वरती अवलंबून नाही. Atom is a very small particle. कण, अणु अतिशय लहान असतात. ते उघड्या डोळ्याने आपल्याला दिसत नाही. Very small particle which cannot be divisible. It is a very small in size. So mass is measured in terms of unit called as atomic mass unit. मास मोजण्यासाठी ॲटमचं एक युनिट वापरलं जातं. त्या युनिटला म्हटलं जातं AMU ॲटॉमिक मास युनिट. किंवा एक ॲटॉमिक मास युनिट किंवा एक U बरोबर व्हॅल्यू किती असते? 0.8333 into 10⁻⁻1 मास ऑफ द कार्बन इन किलोग्राम इतके असते. आता कार्बनचा ॲटॉमिक नंबर 6 आहे, ॲटॉमिक मास नंबर 12 आहे. म्हणजे 6C12 म्हणजे 12 कार्बन याच्यामध्ये ते किलोग्राम. ना 6C12 याचं वजन 12 कार्बनचं वजन किती असते किलोग्राम मध्ये? तर 1.66 into 10⁻27 किलोग्राम इतकं असतं. इन शॉप आपण दुकानामध्ये जातो, दुकानामध्ये जे काटे वापरले जातात मोजमाप करण्यासाठी, बॅलन्स वापरतात. तर ते दोन प्रकारचे असतात. एक अॅनालॉग बॅलन्स आणि डिजिटल. म्हणजे माप टाकून केलेलं वजन त्याला अॅनालॉग म्हणायचं. आणि जर स्पष्टपणे आपल्याला वजन तिथं दिसत असेल अंकाच्या फॉर्म मध्ये त्याला म्हणतात डिजिटल. आर युज्ड फॉर मेजरमेंट टू मेजर द मास ऑफ द स्टार, मून और प्लॅनेट. आपल्याला ताऱ्याचं वजन मोजायचं आहे, चंद्राचं वजन मोजायचं आहे किंवा एखाद्या उपग्रहाचं वजन मोजायचं आहे, त्याचं मास मोजायचं असेल तर त्याच्यासाठी एक पद्धत वापरली जाते. कोणत्या पद्धतीने मोजतात ते? न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन या मेथडच्या सहाय्याने ते कॅल्क्युलेट केलं जातं. स्मॉल ऑब्जेक्ट मास इज मेजर्ड बाय युजिंग द स्पेक्ट्रोस्कोपी मेथड. एखादा ऑब्जेक्ट जर स्मॉल असेल, त्याचं वजन आपल्याला मोजता येत नसेल तर त्याच्यासाठी एक पद्धत वापरली जाते. त्या पद्धतीला म्हणतात स्पेक्ट्रोस्कोपी मेथड. आता ही पद्धत काय असते? तर त्या पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये असणारी त्याची त्रिज्या ही त्याच्या मासला डायरेक्टली प्रोपोर्शनल असते. म्हणजे इन विच रेडियस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इट्स मास. Radius is directly proportional to its mass. Means m is proportional to r. म्हणजे वजन किती असतं त्याच्या त्रिज्या इतकं असतं. Means m is directly proportional to r, where r is called as radius of the particle and m is called as mass of the particle, and this is measurement of the mass. असताना कशी काढली जाते डायमेन्शन किंवा डायमेन्शन काढण्याचे नियम काय आहेत किंवा रूल्स काय काय आहेत ते आपल्याला पाहिजे. डिफाइन द टर्म म्हणून विचारतील तुम्हाला डायमेन्शन. डिफाइन डायमेन्शन बघा काय? डायमेन्शन ऑफ अ फिजिकल क्वांटिटी इज द पॉवर. पॉवर म्हणजे घातांक. टू विच द फंडामेंटल क्वांटिटी युनिट मस्ट बी रायझड. आणि पॉवर घातांक कुठे देतात? डोक्यावरती देतात. कुठे देतात? डोक्यावरती देतात. त्यामुळे काय मिळतं? टू ऑब्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. टू ऑब्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी इज नोन ॲज डायमेन्शन. आता डायमेन्शन लिहिण्यासाठी कशी लिहितात? तर त्याचे रूल्स आहेत. काय पहिला रूल? द डायमेन्शन्स आर रिप्रेझेंटेड इन द फॉर्म ऑफ फंडामेंटल क्वांटिटी. कशामध्ये लिहितात? फंडामेंटल क्वांटिटीच्या रूपामध्ये लिहितात. काय?
लेंथ जर लिहायची असेल तर एल सिम्बॉल वापरतात. मास जर रिप्रेझेंट करायचं असेल तर कॅपिटल एम वापरतात. टाइम रिप्रेझेंट करायचं असेल तर कॅपिटल टी वापरला जातो. त्याचबरोबर जर समजा इलेक्ट्रिक करंट दाखवायचं असेल तर आय, लिमिनस इंटेन्सिटी दाखवायची असेल तर सी, अमाऊंट ऑफ सबस्टन्स दाखवायचं असेल तर एम ओ एल, टेम्परेचर दाखवायचं असेल तर के. तर इट इज ऑलवेज रिटन इन द स्क्वेअर ब्रॅकेट, चौकोनी कंसामध्ये लिहिली जाते. नेहमी कशामध्ये लिहितात ते चौकोनी कंसात, फंडामेंटल क्वांटिटी मध्ये आणि चौकोनी कंसामध्ये लिहिली जाते. आता डायमेन्शनल इक्वेशन म्हणजे काय? द रिलेशन बिटवीन डिराइव्ड युनिट अँड फंडामेंटल युनिट. The relation between derived unit and fundamental unit in terms of dimension is known as dimensional equation. या दोन्ही मधला संबंध कुणाकुणामधला? डिराइव्ड युनिट आणि फंडामेंटल युनिट. कोणत्या रूपामध्ये? इन टर्म्स ऑफ डायमेन्शन. त्याला काय म्हणतात? डायमेन्शनल इक्वेशन. आता उदाहरणार्थ बघू मी कळेल तुम्हाला. काय? स्पीडचा फॉर्म्युला आहे डिस्टन्स अपॉन टाइम. आता डिस्टन्स फंडामेंटल क्वांटिटी मध्ये लेंथ मध्ये मोजतात म्हणून इथे एल लिहिलंय. टाइम फंडामेंटल क्वांटिटी मध्ये टी मध्ये मोजतात म्हणून इथे टी लिहिलेलं आहे. याच्या डोक्यावरती काय नसतं म्हणजे एक असतं. इथे काय नसतं म्हणजे किती असतं? एक असतं. आता हे एक इथे किती आहे? n⁻1 मिळणार आहे तसं, आणि ते कशामध्ये लिहिलेलं आहे? स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये. आता हे +1 आहे, वरती आणलं तर काय होतंय? -1 म्हणजे t⁻2 किती मिळणार? -1. सो स्पीडचं डायमेन्शन काय मिळेल? L1 t⁻1. किंवा MLT च्या फॉर्म मध्ये काय म्हटलं? स्पीड v m0 L1 t⁻1 इज द डायमेन्शन ऑफ स्पीड. आता हेच म्हणजे काय आहे परत? यालाच म्हटलं जातं डायमेन्शनल इक्वेशन. आणि डोक्यावरती 0, 1 आणि -1 याला म्हणतात काय म्हणतात? डायमेन्शन म्हणतात. काय म्हणतात? डायमेन्शन. दुसरी खूप चार्जचा फॉर्म्युला आहे करंट इनटू टाइम. करंट इज रिप्रेझेंटेड फंडामेंटल क्वांटिटी मध्ये I, टाइम इज t, म्हणजे I⁻1 t⁻1 इज द डायमेन्शन. कुणाचं मिळेल? चार्ज. म्हणून चार्ज बरोबर इथं एनएलटी च्या फॉर्म मध्ये काय मिळतंय? m0 L0 t⁻1 I⁻1. म्हणजे हेच म्हणजे काय परत? डायमेन्शन इक्वेशन. आणि डोक्यावरती 0, 0, 1, 1 हेच म्हणजे काय आहे? डायमेन्शन. याचा अर्थ काय होतो? 0 कशामध्ये आहे? मास मध्ये. 0 कशामध्ये आहे? लेंथ मध्ये. 1 कशामध्ये आहे? टाइम. आणि 1 कशामध्ये आहे? आलं लक्षात? दिस इज कॉल्ड डायमेन्शन इक्वेशन अँड डायमेन्शन of a physical quantity. Give the measurement of the time. How time is measured in the laboratory? असा पण क्वेश्चन विचारतो. किंवा टाइम राईट अ शॉर्ट नोट ऑन मेजरमेंट ऑफ टाइम असं पण प्रश्न असेल. कसा? आता टाइम ही एक फंडामेंटल क्वांटिटी आहे, मुख्य राशी आहे. टाइम काय आहे? फंडामेंटल क्वांटिटी आहे, मुख्य राशी आहे. आणि टाइमचं युनिट काय आहे? सेकंड. द याचा युनिट ऑफ टाइम इज सेकंड. इन सोलार डे. सोलार डे म्हणजे काय? आजचा दिवस, आजची दुपार ते उद्याची दुपार याच्या दरम्यानचा जो कालावधी आहे त्याला सोलार डे म्हणतात. मग एका सोलार डे म्हणजे मध्ये एका दिवसाचं मध्ये किती तास असतात? 1 डे इज इक्वल टू 24 आवर. 1 आवर इज इक्वल टू 1 मिनिट इज इक्वल टू 1 डे इज इक्वल टू काय मिळेल मग? 24 तास 60 मिनिट आणि 60 सेकंड. म्हणजे याचा जर मल्टिप्लिकेशन केलं तर किती सेकंड मिळतात? 8400 सेकंड. आता सोलार डे म्हणजे काय मग? द टाइम इंटरवल बिटवीन वन नोन टू द याच्या दरम्यानचा कालावधी. कशाच्या दरम्यानचा? आजची दुपार ते उद्याची दुपार याच्या दरम्यानच्या कालावधीला काय म्हणतात? सोलार डे. द टाइम इंटरवल बिटवीन वन नोन टू द नेक्स्ट नोन इज नोन ॲज सोलार डे. आता मीन सोलार डे म्हणजे काय मग? मीन म्हणजे सरासरी आणि सोलार डे बघा काय? वर्षामध्ये 365 दिवस असतात, काही 366 असतात. आता द अवरेज लेंथ ऑफ द सोलार डे ओव्हर अ इयर इज कॉल्ड ॲज मीन सोलार डे. अवरेज लेंथ म्हणजे काय? तर आज दिवस 6:40 उगवला, उद्या दिवस 6:41 उगवला. म्हणजे याच्यामधला जे डिस्टन्स आहे 6:41 ते परत 6:41 याच्या दरम्यानचा कालावधी, म्हणजे याच्यामधला असणारं डिस्टन्स, अंतर किंवा कालावधी. द अवरेज लेंथ ऑफ द सोलार डे पूर्ण वर्षात ओव्हर अ इयर इज कॉल्ड ॲज मीन सोलार. त्याच्यानंतर आहे फॉर मेजरमेंट ऑफ टाइम. आपण जर वेळ मोजायचा असेल तर काय वापरतो?
घड्याळ वापरतो, टाइम मोजण्यासाठी क्लॉकचा वापर केला जातो. तर त्याच्यासाठी ॲक्युरेट टाइम जर मोजायचा असेल तर एक घड्याळ वापरतात, त्या घड्याळाला म्हटलं जातं ॲटॉमिक क्लॉक. काय म्हणतात? ॲटॉमिक क्लॉक इज युज्ड. आणि हे जे क्लॉक असतं तर ते क्लॉक पिरियडिक व्हायब्रेशन ऑफ रेडिएशन वरती अवलंबून असतं. पिरियडिक व्हायब्रेशन याचा अर्थ काय? फॅन फिरतो आणि फिरून फिरून त्याच ठिकाणी येतो, ठराविक कालावधीमध्ये येत होतो, म्हणजे तो काय करतो? पिरियडिक मोशन परफॉर्म करतो ते. मग पिरियडिक व्हायब्रेशन ऑफ रेडिएशन, रेडिएशन म्हणजे काय? सूर्यापासून जे किरण मिळतात आपल्याला ते रेडिएशनच्या फॉर्म मध्ये असतात. म्हणजे त्याचं जे रेडिएशनचा फॉर्म आहे त्याचं व्हायब्रेशन जर त्याच्यामध्ये होत असेल, कशामध्ये होणार आहे? त्या क्लॉक मध्ये होणार आहे, ॲटॉमिक क्लॉक मध्ये होणार आहे. दॅट क्लॉक इज कॉल्ड ॲज ॲटॉमिक क्लॉक, किंवा त्याला दुसरं नाव आहे सीसीएम क्लॉक. काय नाव आहे? ॲटॉमिक क्लॉक ऑर सीसीएम क्लॉक. इट इज अ क्लॉक युज्ड फॉर, कुठे आहे ते? नॅशनल स्टँडर्ड फॉर द टाइम. म्हणजे प्रत्येक देशाची एक राष्ट्रीय वेळ ठरलेली असते. प्रत्येक देशाची एक राष्ट्रीय वेळ ठरलेली असते. तर आपल्या देशाची राष्ट्रीय वेळ ठरवण्यासाठी NPL एक लॅबोरेटरी, नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी, तर ती न्यू दिल्ली या ठिकाणी आहे. कुठे आहे? न्यू दिल्ली या ठिकाणी आहे. तर त्या न्यू दिल्ली या ठिकाणी अशा प्रकारचे क्लॉक, कोणते क्लॉक? ॲटॉमिक क्लॉक किंवा सीसीएम क्लॉक, असे 4 क्लॉक ठेवलेले आहेत. किती घड्याळ ठेवलेले आहेत? 4 घड्याळ ठेवलेले आहेत. आणि त्या घड्याळाच्या मदतीनं ते पूर्ण भारत देशाचं टाइम काय केलं जातं? मेजर केलं जातं. मग अकॉर्डिंग टू दिस क्लॉक, या क्लॉकच्या मध्ये 1 सेकंद म्हणजे एवढे व्हायब्रेशन बघा. म्हणजे रेडिएशनचे किती व्हायब्रेशन व्हायला पाहिजे? 9192631770 एवढे व्हायब्रेशन रेडिएशनचे झाल्यानंतर किती वेळ होतो? 1 सेकंद एवढा होतो. म्हणजे 1 सेकंद एवढं ॲक्युरेट टाइम मोजण्यासाठी त्या क्लॉकचा वापर केला जातो. एवढं व्हायब्रेशन झाल्यावर 1 सेकंद म्हणतो व्हायब्रेशन ऑफ रेडिएशन. इट इज ॲक्युरेट क्लॉक, म्हणजे याची ॲक्युरेसी काय आहे? जास्त आहे, हायर आहे, म्हणजे करेक्टेड आहे. देयर आर 4 सच क्लॉक पुट ॲट NPL. कुठे ठेवलेले आहेत ते सगळे क्लॉक? NPL, नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी. न्यू दिल्ली या ठिकाणी ती नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी आहे. आणि ती काय करते? मग इंडियन टाइम इज रेकॉर्डेड बाय युजिंग दॅट क्लॉक. तर या क्लॉकच्या मदतीनं भारताचं पूर्ण राष्ट्रीय वेळ काय केली जाते? या क्लॉकच्या मदतीने नोट डाऊन केली जाते, मेजर केली जाते. आणि दिस इज अबाउट द मेजरमेंट ऑफ. सांगतो डायमेन्शन ऑफ द फॉलोइंग क्वांटिटी असा प्रश्न विचारते तुम्हाला 2 मार्कासाठी असेल. टेम्परेचर ग्रेडियंट. टेम्परेचर ग्रेडियंट इज डिनोटेड बाय फॉर्म्युला काय? टेम्परेचर अपॉन डिस्टन्स. टेम्परेचर हा केल्विन मध्ये मोजलं जातं K, आणि लेंथ मध्ये डिस्टन्स मोजतात. म्हणजे आता K⁻1 N⁻1 डायमेन्शन नेहमी MLT च्या फॉर्म मध्ये लिहितात. M काय आहे? 0 आहे. L किती आहे? इथं प्लस आहे, वरती आणलं तर मायनस होतं, म्हणून N⁻1. T⁻2 नाही, काय म्हणजे 0, आणि K⁻2 किती आहे? 1. म्हणजे टेम्परेचर ग्रेडियंटचं डायमेन्शन काय? M0 N⁻1 T⁻0 आणि K⁻1. त्यानंतर आहे एरिया. एरियाचा फॉर्म्युला आहे लेंथ इंटू ब्रेड्थ. लांबी गुणिले रुंदी. लांबी L मध्ये मोजतात, रुंदी पण L मध्ये मोजतात. N⁻1 N⁻1 1 + 1 किती येते? 2. म्हणजे डायमेन्शन एरियाचं काय मिळेल? M0 L2 T⁻0. त्यानंतर आहे व्हॉल्यूम. फॉर्म्युला आहे तसा काय? लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. आता L 1 + 1 + 1 किती येते? 3. म्हणजे डायमेन्शन व्हॉल्यूमचं काय मिळते? M0 L3 T⁻0. त्यानंतर आहे डेन्सिटी. डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे मास डिवायडेड बाय व्हॉल्यूम. मास कशामध्ये मोजतात? M मध्ये, आणि व्हॉल्यूम डायमेन्शन किती आहे? L3. हे L3 वर गेलं तर प्लसचं काय होतं? मायनस होतं, म्हणजे इथं -3. म्हणजे डायमेन्शन डेन्सिटीज काय मिळेल? M1 L⁻3 T⁻0. त्यानंतर ऍक्सलरेशन. ऍक्सलरेशनचा फॉर्म्युला काय? चेंज इन वेलोसिटी डिवायडेड बाय टाइम, किंवा वेलोसिटी अपॉन टाइम. म्हणजे L⁻1 T⁻1 वेलोसिटी डायमेन्शन इन T1. T हे काय आहे? प्लस आहे, वरती आणलं तर मायनस, इथं मायनस आलं, -1 -2 मिळतं. म्हणजे L⁻2 किती? 1 T⁻2 सो ऍक्सलरेशन डायमेन्शन इज M0 L1 T⁻2. त्यानंतर आहे मोमेंटम. मोमेंटम म्हणजे संवेग. फॉर्म्युला काय त्याचा? मास इंटू वेलोसिटी. मास कशामध्ये मोजतात? M 1 आहे,
वेलोसिटी डायमेन्शन ठेवलं n⁻⁴ t⁻⁻⁴. सो मोमेंटम डायमेन्शन काय मिळेल m1 l1 t⁻⁻⁴. त्यानंतर आहे फोर्सचा फॉर्म्युला काय मास इंटू एक्सेलरेशन. मास m1, एक्सेलरेशन डायमेन्शन m0 l1 t⁻². आता इथे m आहे इथे m आहे 1 + 0 1 l⁻⁴ t⁻². सो फोर्सचं डायमेन्शन इज m1 l1 t⁻². त्यानंतर आहे इम्पल्स. इट इज डिनोटेड बाय सिम्बॉल j. इट इज द प्रोडक्ट ऑफ फोर्स अँड टाइम. फोर्सचं डायमेन्शन टाकलं m1 l1 t⁻². टाइमचं t1. आता बघा t किती आहे इथं -2 आहे इथं किती आहे +1. -2 + 1 -1. सो j इक्वल टू डायमेन्शन मिळेल m1 l1 t⁻⁻⁴. त्यानंतर आहे वर्कचा फॉर्म्युला काय फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्सचं डायमेन्शन टाकलं m1 l1 t⁻². डिस्प्लेसमेंट म्हणजे अंतर ही लेंथ मध्ये बसतात म्हणजे n⁻⁴. आता इथं 1 आहे इथं 1 आहे 1 + 1 2. सो डायमेन्शन ऑफ वर्क इज m1 l2 t⁻². त्यानंतर आहे कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय 1/2 mv² आहे. आता 1/2 हा नंबर आहे काय नंबरला डायमेन्शन नसते. इथे काय राहिलं मासचं डायमेन्शन m1. वेलोसिटी काय आहे l1 t⁻⁻⁴ याचा स्क्वेअर आहे म्हणून ब्रॅकेटचा सुद्धा काय करायचा स्क्वेअर. जर घाताचा घात असेल तर घातांकाचा काय होतो गुणाकार. आता 1 × 2 2 t⁻⁻⁴ × 2 -2 म्हणजे डायमेन्शन ऑफ कायनेटिक एनर्जी इज m1 l2 t⁻². त्यानंतर आहे पोटेन्शियल एनर्जी. फॉर्म्युला काय मास इंटू ग्रॅव्हिटी इंटू हाईट mgh. m चं डायमेन्शन m⁻⁴. g म्हणजे एक्सेलरेशन काय l1 t⁻². आणि हाईट म्हणजे लेंथ मध्ये बसतात l⁻⁴. आता इथं 1 नाही इथं 1 नाही 1 + 1 2. सो डायमेन्शन ऑफ पोटेन्शियल एनर्जी इज m1 l2 t⁻². आता या तिन्ही वरून आपल्याला दिसतंय बघा सेम आहे डायमेन्शन वर्कचं कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी. कारण युनिट सुद्धा तुझं सेम आहे काय आहे जूल आहे म्हणून त्याचं डायमेन्शन सुद्धा काय असतंय सेम असतं. डायमेन्शनल एनालिसिस. आता प्रश्न कसा विचारतील याच्यावरती डिफाइन डायमेन्शन गिव्ह द युजेस ऑफ डायमेन्शन एनालिसिस किंवा हाऊ शो दॅट म्हणतील तुम्हाला. हे इक्वेशन देतील तुम्हाला काय देतील s = ut + 1/2 at² देतील आणि शो दॅट द गिव्हन इक्वेशन इज डायमेन्शनली करेक्ट. दिलेलं समीकरण डायमेन्शनली करेक्ट आहे हे सिद्ध करा म्हणते. शो दॅट म्हणजे प्रूव्ह दॅट सिद्धता माहिती आपल्याला. यूज ऑफ डायमेन्शनल एनालिसिस. पहिला यूज आहे त्याचा टू फाइंड द करेक्टनेस ऑफ द फिजिकल इक्वेशन. म्हणजे दिलेलं इक्वेशन डायमेन्शनली करेक्ट आहे किंवा नाही हे शोधून काढण्यासाठी डायमेन्शनचा वापर केला जातो. s = फॉर्म्युला ut + 1/2 at². आता s इज कॉल्ड ॲज डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंटचं डायमेन्शन काय m0 l1 t⁻². त्यानंतर आहे u म्हणजे काय इनिशियल वेलोसिटी. काय इनिशियल वेलोसिटी डायमेन्शन m0 l1 t⁻⁻⁴. t म्हणजे टाइमचं डायमेन्शन t1 आहे. त्यानंतर 1/2 हा नंबर आहे त्याला डायमेन्शन नाही. त्याचबरोबर a म्हणजे एक्सेलरेशन डायमेन्शन काय m0 l1 t⁻². आता प्रत्येक क्वांटिटीज डायमेन्शन प्रत्येक टर्म मध्ये ठेवून टाकू काय होतं पहा. s म्हणजे डिस्प्लेसमेंटचं डायमेन्शन काय m0 l1 t⁻². नेमण्याचं इक्वेशन नंबर 1. त्यानंतर u ची दुसरी टर्म आहे का u म्हणजे त्याचं डायमेन्शन टाकलं काय आहे m0 l1 t⁻⁻⁴. t म्हणजे टाइम t⁻1. आता इथं -1 आहे इथं +1 आहे -1 + 1 0 मिळतं म्हणजे t⁻0. सो m0 l1 t⁻0 हे इक्वेशन 2 मिळेल आणि ते कशाचं फॉर्म्युला मिळेल u. त्यानंतर तिसरी टर्म काय आहे 1/2 at². आता 1/2 ला तर नाही डायमेन्शन. a म्हणजे एक्सेलरेशन डायमेन्शन टाकलं काय मिळतं ते m0 l1 t⁻² आणि t टाइम आहे t⁻1 त्याचा काय मिळणार आहे स्क्वेअर. घाताचा घात असेल तर घातांकाचा काय होतो गुणाकार 2 × 1 2 मिळेल. त्यानंतर हे आहे कसं लिहिलं m0 l1 t⁻² आणि इथं +2 -2 + 2 0 म्हणजे काय मिळेल डायमेन्शन 1/2 at² चं डायमेन्शन मिळेल m0 l1 t⁻0. इक्वेशन नंबर 3 मिळेल. इक्वेशन 1 2 आणि 3 फ्रॉम इक्वेशन 1 2 3 वी कॅन से दॅट प्रत्येकाचं डायमेन्शन काय सारखं आहे सेम आहे म्हणून हे दिलेलं इक्वेशन डायमेन्शनली काय आहे करेक्ट आहे.
The given equation is dimensionally correct. Analysis. त्याचा तिसरा उपयोग आहे काय? To establish the relationship between related physical quantity. वेगवेगळ्या भौतिक राशीमध्ये काय सहसंबंध आहे ते शोधून काढण्यासाठी डायमेन्शनचा वापर केला जातो. आता उदाहरणार्थ बघा, रिलेशन बिटवीन पिरियड ऑफ सिंपल पेंडुलम. पिरियड हा टी अक्षरात दाखवतो, कॅपिटल टी. टी इज कॉल्ड ॲज पिरियड ऑफ सिंपल पेंडुलम. त्या पेंडुलमची लांबी किती आहे? एल. एल इज कॉल्ड ॲज लेंथ ऑफ द स्ट्रिंग, दोरीची लांबी. G is called as acceleration due to gravity. आता या तिन्हीमध्ये सहसंबंध आहे. काय आहे? Let consider that. काय आहे? P is equal to K into L raised to X G raised to 1. इक्वेशन नंबर 1. आता हे K हा कॉन्स्टंट आहे आणि त्याची किंमत किती असते? 2. आता हीच किंमत इथे वापरा. काय मिळेल? P is equal to K into L raised to X G raised to 1. आता K ची किंमत टाकली इथे 2. T चं डायमेन्शन ठेवलं. काय आहे? M0 L1 M0 T raised to 1 हे 2 पाय. त्यानंतर L म्हणजे लेंथ, L raised to 1 raised to X. G म्हणजे एक्सेलरेशन, M0 L1 T raised to -2 raised to घाताचा घात असेल तर घातांकाचा गुणाकार होतो. 1 गुणिले X. त्यानंतर 1 गुणिले L लिहिताना Y. त्यानंतर -2 गुणिले Y एवढा चेंज आहे. परत काय केलंय? जवळ जवळ लिहिलंय. काय? M0 हे L raised to, इथं L raised to X आहे, X इथं Y आहे. पाया समान घातांकाची बेरीज X अधिक Y. T raised to किती? मायनस. आता बघा, M बरोबर 0 आहे, M बरोबर 0 आहे, म्हणजे 0 बरोबर 0 आहे. L बरोबर 0 आहे आणि इथं किती आहे? X प्लस Y, म्हणून 0 बरोबर X प्लस Y. T raised to 1 आहे बरोबर किती? -2 आहे. बघा, x प्लस y बरोबर किती? मग 0. म्हणजे x बरोबर किती? -1. आता बघा, हे y हे गुणाकार आहे. काय मिळतो? -1/2. ना आता आलेलीच किंमत, ही जी किंमत आहे याच्यामध्ये वापरा. काय होतं? -1/2 मायनस मायनस प्लस. x ची किंमत मिळेल तुम्हाला. हे x मिळालं, ही y मिळालं. आलेलं याच्यामध्ये यूज कर. K ची किंमत टाकली आहे 2 पाय. L raised to किती आहे? X. X किंमत किती आली? हाफ. आणि Y ची किंमत किती आली? -1/2. मायनस जर खाली घेतलं तर प्लस होतं. म्हणजे 2 पाय L raised to हाफ T raised to हाफ. आता हेच म्हणजे काय बघा, असं असतं. 9 चा जर हाफ असेल तर स्क्वेअर रूट 9 असतं. म्हणजे याचा अर्थ काय? T बरोबर किती मिळेल? 2 पाय अंडर ऑफ L अपॉन T. and this is the relation between the simple pendulum length आणि period. T टाइम आहे ना. L अपॉन काय? G आहे ना इथं. इथे किती येत आहे? G. रिलेशन काय आहे? L अपॉन G येत आहे. रिलेशन काय येतं? म्हणजे T is equal to 2 by under root of L upon G हा फॉर्म्युला आहे. आता बोललो मग मध्ये लक्ष इकडे द्यायचं. बघा काय आहे? Who find the conversion factor of the same physical quantity in different system. आता एक फिजिकल क्वांटिटी घेतोय फोर्स. फोर्सचं डायमेन्शन आहे m1 L1 T raised to -2. SI युनिट ऑफ फोर्स इज न्यूटन आणि CTS युनिट ऑफ फोर्स इज टाइम. मग आपल्याला फाइंड आउट करायचं आहे 1 न्यूटन इज इक्वल टू हाऊ मच टाइम? x टाइम असं म्हणतो. आता बघा, इथं 1 1 1 वापरलंय, तर SI साठी वापरलंय आणि इथं 2 2 2 वापरलंय CTS साठी. म्हणजे डायमेन्शन L कुणाचं डायमेन्शन आहे? फोर्स आहे, म्हणून फोर्सचं डायमेन्शन ठेवलं. काय? m1 raised to 1 L1 raised to 1 T1 raised to -2 is equal to x as it is आहे तसं. टाइम कोणाचं डायमेन्शन आहे? फोर्सचं डायमेन्शन आहे. फोर्सचं डायमेन्शन ठेवलं. काय? m2 raised to 1 L2 raised to 1 T2 raised to -2. आता काय करायचं? x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. हे मल्टिप्लिकेशन एकरांचं डिवाइड होत जातं. काय मिळेल? m1 upon m2 L1 upon L2 आणि T1 upon T2 raised to किती? -2. आता हे आहे SI, हे पण SI आहे आणि हे SI.
हे खालचा टर्म कशा यामध्ये सीजीएस मध्ये. आता एसआय युनिट काय आहे मासचं किलोग्रॅम, सीजीएस काय एसआय युनिट ऑफ लेंथ मीटर, सीजीएस सेंटीमीटर. दोन्हीचं याच्यामध्ये सेम आहे सेकंद. आता हे कॅन्सल होत आहे म्हणजे किती मिळते 1. आता परत बघा किलोग्रॅम 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम भागिले ग्रॅम. जी ला जी कॅन्सल राहिले किती 1000 म्हणजे 10चा 30 राहिला. त्यानंतर 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर 100. सेंटीमीटरला सेंटीमीटर कॅन्सल राहिले किती 100 म्हणजे 10चा. आता पाया समान असताना गुणाकाराची क्रिया असेल तर घातांकाची काय होते 3 अधिक 2 किती येते. म्हणून 1 न्यूटन बरोबर किती राहील 10⁵. आता त्यानंतर आहे पहा आणखी तुम्हाला विचारतील शो दॅट 1 जूल इज इक्वल टू 10⁷. काय सिद्ध करा. काय सिद्ध करायचंय 1 जूल बरोबर 10चा 7वा घात अर्ग आहे. आता जूल युनिट कुणाचं आहे वर्कचं आहे. याचा युनिट ऑफ वर्क इज जूल, सीजीएस युनिट इज अर्ग. आता वर्कचं डायमेन्शन माहिती आहे m1 l1 l2 t⁻². याचा युनिट इज जूल, सीजीएस युनिट इज अर्ग. SI आणि CGS म्हणून आपण मांडलं लेट कन्सिडर दॅट 1 जूल इज इक्वल टू हाऊ मच अर्ग x अर्ग. म्हणून जूल वर्कचं डायमेन्शन ठेवलं, अर्ग वर्कचं डायमेन्शन ठेवलं. तिथं 1 आहे तिथं 2 ठेवलं. म्हणजे काय मिळेल m1⁻1 l1⁻1 t1⁻² इज इक्वल टू x into m2⁻1 l2⁻2 t2⁻². आता x बरोबर फाइंड आउट करायचं. हे मल्टिप्लिकेशन एक आणलं तर डिवाइड मध्ये जातं. म्हणजे x बरोबर m1/m2⁻1 l1/l2⁻2 आणि t1/t2⁻2 दोन्हीला सेम आहे. आता याचं युनिट सेम आहे परत म्हणजे काय होतं इथं हे पूर्ण काय मिळतंय 1 मिळतं. आता बघा हे 1 टर्म कशासाठी एसआय साठी वापरले. आता हे किलोग्रॅम मध्ये एसआय युनिट मासचं, लेंथचं काय आहे मीटर आहे. हे कशामध्ये मिळेल ग्रॅम आणि हे कशामध्ये मिळेल सेंटीमीटर. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, ग्रॅमला ग्रॅम कॅन्सल, 1000 म्हणजे 10चा 30. आता मीटर आणि सेंटीमीटर 1 मीटर म्हणजे किती 100, 1 सेंटीमीटर सेंटीमीटर कॅन्सल, 100 म्हणजे 10चा 30. आता त्याचा पॉवर आहे घाताचा घात असेल तर घातांकाचा गुणाकार होतो. 2 गुणिले 2 4 म्हणजे 10चा 14. परत 3 अधिक 4 किती होत आहे 7 म्हणजे x ची व्हॅल्यू किती मिळते 7. म्हणून 1 जूल बरोबर हाऊ मच किती येते मायनस आहे का प्लस आहे मायनस आहे. कसं प्लस आहे ना 3 + 4 किती आहे +7 आहे ना अर्ग. म्हणून 1 जूल इज इक्वल टू 10⁷ अर्ग इज. किंवा डेन्सिटीच्या फॉर्म मध्ये तेच रिलेशन आपल्याला 1 किलोग्रॅम पर मीटर क्यूब बरोबर किती असतं 10⁻³ ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब असतं. कसं असतं आता कारण डेन्सिटीचं एसआय युनिट हे किलोग्रॅम पर मीटर क्यूब आहे आणि सीजीएस युनिट काय आहे ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब आहे. डेन्सिटीचं डायमेन्शन काय आहे m1 l⁻³ t⁻0 आहे. आता हे एसआय आणि सीजीएस मध्ये कन्वर्ट केलं कसं 1 किलोग्रॅम पर मीटर क्यूब बरोबर हाऊ मच x ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. आता x बरोबर फाइंड आउट करायचं. याचं डायमेन्शन ठेवलं सेम आहे डायरेक्शन. इथं फक्त 1 वापरलं एसआय साठी आणि इथं सीजीएस साठी काय वापरलंय 2 वापरलंय. म्हणून x बरोबर मिळेल हे मल्टिप्लिकेशनच्या डिव्हिजन मध्ये मिळेल काय m1/m2⁻1 l1/l2⁻2 किती आहे -3 डिवाइडेड इनटू t0 इथं 1 आहे इथे किती आहे 2 आहे. म्हणजे काय t1⁻0 t2⁻0. कोणत्याही संख्येचा घातांक शून्य उत्तर किती असतं 1. कोणत्याही संख्येचा घातांक शून्य उत्तर किती 1. 1/1 म्हणजे किती 1 हे 1 मिळालं. आता हे कशामध्ये आहे मास किलोग्रॅम मध्ये हा हे कशामध्ये ग्रॅम, लेंथ कशामध्ये मीटर, हे कशामध्ये सेंटीमीटर. आता ग्रॅम म्हणजेच किलोग्रॅम म्हणजेच किती ग्रॅम 1000, ग्रॅमला ग्रॅम कॅन्सल 1000 म्हणजे 10चा 30. परत हे मीटर आहे सेंटीमीटर आहे. 1 मीटर म्हणजे किती 100 सेंटीमीटर, सेंटीमीटर सेंटीमीटर कॅन्सल राहिले किती 10चा 2 पॉवर किती आहे -3. आता याचा घाताचा घात असेल तर घातांकाचा काय होतो गुणाकार -3 गुणिले 2 -6 बरोबर. आता 3 - 6 किती येते मोठ्या संख्येची वजा आहे म्हणून -3 येते. म्हणून x बरोबर किती 10⁻³ म्हणून 1 किलोग्रॅम पर मीटर क्यूब इज इक्वल टू हाऊ मच 10⁻³ ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब इज. डिफाइन ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड गिव्स एक्झाम्पल असा प्रश्न किंवा याला ऑर कसा विचारते
डिफाइन द टर्म मध्ये विचारते, एक मार्काला फक्त विचारते. काय विचारते? ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड, डेव्हिडचा फॉर्म्युला म्हणते. किंवा फाइंड द ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड किंवा कॅल्क्युलेट द ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड, रेडियस ऑफ अर्थ सुद्धा म्हणते. म्हणजे कसा जरी प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. कसा का? ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड म्हणजे काय? ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड ऑफ फिजिकल क्वांटिटी, फिजिकल क्वांटिटी म्हणजे भौतिक राशी, इज डिफाइंड ॲज, ही एक व्हॅल्यू आहे. व्हॅल्यू म्हणजे काय? किंमत आहे. एक काय व्हॅल्यू आहे ऑफ इट्स मॅग्निट्यूड, मॅग्निट्यूड म्हणजे परिमाण, मॅग्निट्यूड म्हणजे काय? परिमाण, परिमाणाची व्हॅल्यू आहे. आणि कशी केली जाते? ती राउंडेड केली जाते, राउंड अप करून लिहितो आपण फिगर. काय केले जाते आणि कशाच्या फॉर्म मध्ये लिहिली जाते? टू द नियरेस्ट इंटिग्रल ऑफ द पॉवर ऑफ 10, 10च्या घातांकाच्या रूपामध्ये लिहिली जाते, ती राउंड करून. त्याला काय म्हणतात? त्याची ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. काय? द ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड ऑफ फिजिकल क्वांटिटी इज डिफाइंड ॲज द व्हॅल्यू, ही एक किंमत आहे, व्हॅल्यू आहे ऑफ इट्स मॅग्निट्यूड. कशाची किंमत आहे? मॅग्निट्यूडची किंमत आहे, राउंडेड ऑफ टू द नियरेस्ट इंटिग्रल पॉवर ऑफ 10. आता इथं हा जो n दाखवलेला आहे, 10चा घातांक रूप दाखवतोय, म्हणजे n हा काय रिप्रेझेंट करतो? ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड रिप्रेझेंट करतो. आणि त्याचा OOM, ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड, त्याचा फॉर्म्युला आहे a इंटू 10 किती n. फेअर a इज, याची जी किंमत आहे, a ची किंमत कुठून कुठेपर्यंत आहे? a इज 0.5 लेस दॅन ऑर इक्वल टू a और लेस दॅन ऑर इक्वल टू 5. And n is called as integral and it is called as order of magnitude. Now we want to find out the order of magnitude. कोणाची काढायचे? रेडियस ऑफ अर्थ काढायचे. कोणत्या सिम्बॉल ने दाखवतो? कॅपिटल R. Now रेडियस ऑफ अर्थ इज हाऊ मच? 6400 किलोमीटर आहे पृथ्वीची त्रिज्या. आता 6400 किलोमीटर म्हणजे किती मीटर? एका किलोमीटर मध्ये 1000 असतात, 1000 म्हणजे 10चा तिसरा, जे 6400 गुणिले 10चा 3 मीटर मध्ये. आता यातले 4 पॉइंट पुढे सरकवायचे, इथं पॉइंट आणायचा 0.64, 0 दिले किंवा नाही दिले काय फरक पडत नाही. गुणिले 10चा यातले 4 आणि हे 3, 4 आणि 3 7, म्हणजे इथे किती मिळेल? 10⁻⁷. म्हणजे r ची व्हॅल्यू मिळेल तुम्हाला, किती मिळेल? 0.64 इंटू 10⁻⁷. कशामध्ये मिळाले? मीटर मध्ये मिळेल. म्हणजे ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड कोणाची? रेडियस ऑफ द अर्थ इज हाऊ मच? 10⁻⁷ किती आहे? 7. दुसरं उदाहरण काय? चार्ज ऑन इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन वरती प्रभार किती असतो? E is equal to 1.6 into 10⁻⁹, म्हणजे ही 5 पेक्षा किंमत केली म्हणून याचा ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड हाय मिळतो. किती येतो? 10⁻⁹ कुलम. सी म्हणजे काय? कुलम. त्यानंतर समजा लेंथ ऑफ रॉड 5 सेंटीमीटर आहे, तर याचा ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड फाइंड आउट करायचं. आता 5 ही संख्या 5 इक्वल आहे, याच्यापेक्षा लहान आणायची, म्हणजे काय होईल? लहान म्हणजे किती? 0.5 इंटू 1 पॉइंट पुढे आणला म्हणजे 10⁻⁷ किती येणार? 1 सेंटीमीटर. म्हणजे ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड ऑफ लेंथ ऑफ रॉड किती मिळतं? 10⁻⁴ सेंटीमीटर. आता वेगवेगळ्या क्वांटिटी आहेत, कोणकोणत्या आहेत? मास ऑफ सन, ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड 10⁻30 किलोग्रॅम. त्यानंतर मास ऑफ अर्थ 10⁻24 किलोग्रॅम. त्याचबरोबर मास ऑफ द इलेक्ट्रॉन 10⁻⁻30 किलोग्रॅम. त्याचबरोबर डिस्टन्स बिटवीन सन अँड अर्थ, सूर्य आणि पृथ्वी याच्या दरम्यानचं अंतर किती आहे? 10⁻11 मीटर. डिस्टन्स बिटवीन मून अँड अर्थ, चंद्र आणि पृथ्वी याच्या दरम्यानचं अंतर 10⁸ मीटर. डायमीटर ऑफ द प्रोटॉन, प्रोटॉनचा व्यास किती आहे? 10⁻⁻50 मीटर. त्याचबरोबर लाईफ टाइम ऑफ द एक्साइटेड ॲटम, एक्साइटेड ॲटम म्हणजे काय? एखाद्या एलिमेंटला जर हीट केलं तर त्यातले ॲटम काय होतात? ऊर्जा ऍब्सॉर्ब करून घेतात, म्हणजे ते हायर एनर्जीला जातात, म्हणजे त्याला म्हणतात एक्साइटेड ॲटम. जर एक्साइटेड ॲटमचा लाईफ टाइम किती वेळ राहतात ते ॲटम? 10⁻⁸ सेकंड. म्हणजे त्याचा ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड 10⁻⁸ सेकंड इतका असतो. आणि दिस इज अबाउट द ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड ऑफ डिफरंट फिजिकल क्वांटिटी. एरर म्हणजे काय? तर इथं डेफिनेशन आहे. द डिफरन्स बिटवीन द ट्रू व्हॅल्यू अँड मेजर्ड व्हॅल्यू ऑफ फिजिकल क्वांटिटी इज नोन ॲज एरर. डिफरन्स म्हणजे फरक. कशा फरक? ट्रू व्हॅल्यू आणि मेजर्ड व्हॅल्यू. ट्रू म्हणजे खरी व्हॅल्यू आणि मेजर्ड म्हणजे काय? आपण मोजलेली किंमत किंवा मोजलेली व्हॅल्यू, याच्यामधला फरकाला काय म्हणतात? एरर. आता उदाहरणार्थ एक सांगतो तुम्हाला, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी स्मॉल जी, याची किंमत किती असते? 9.81 असते. आणि आपण मोजतोय किती? मोजतोय 7.80 मोजतोय.
म्हणजे फरक निर्माण झाला त्याच्यामध्ये. किती फरक निर्माण झाला आहे? किती? 9.81. मोजली किती? 7.80 मोजली. कितीचा फरक निर्माण झाला इथं? कितीचा फरक निर्माण झाला? 2 चा फरक निर्माण झाला. म्हणजे हे मध्ये निर्माण झालेली काय आहे ती? लक्षात? म्हणजे एररचे वेगवेगळे प्रकार आहेत. परत कोणकोणते टाइप्स आहेत बघा. पहिला काय पाहिजे मला? इट इज कॉल्ड ॲज फर्स्ट वन इज द इन्स्ट्रुमेंटल एरर. इन्स्ट्रुमेंटमुळे निर्माण होणाऱ्या एररला इन्स्ट्रुमेंटल एरर असं म्हणतात. आता तिलाच दुसरं नाव आहे काय आहे? कॉन्स्टंट एरर सुद्धा म्हणतात तिला. काय याला म्हणतात? हां, तिलाच कॉन्स्टंट एरर सुद्धा म्हटलं जातं. बघा काय डेफिनेशन आहे? द एरर which are caused, इकडे ते which are caused due to faulty construction of instrument. कशामुळे निर्माण झाले? इन्स्ट्रुमेंट चुकीच्या पद्धतीने कन्स्ट्रक्ट केल्यामुळे निर्माण झाले. इन्स्ट्रुमेंटची चुकीच्या पद्धतीने कन्स्ट्रक्शन म्हणजेच काय तयार केल्यामुळे झाले. त्या एररला काय म्हणतात? कोणती एरर म्हणायचं? इन्स्ट्रुमेंट. द एरर which are caused due to faulty construction of instrument, that error are called as instrumental error. आता उदाहरणार्थ बघा. थर्मामीटर कशासाठी वापरतात? टेम्परेचर मोजण्यासाठी थर्मामीटरचा वापर करतो. लहानपणी आपण ते डिजिटल थर्मामीटर वापरलेले आहे. आता तो थर्मामीटर जर समजा घेतला 1 डिग्रीचं वाचन तो काय करतोय? 0.99 करतोय. म्हणजे फरक कितीचा पडत चाललाय? 0.01 चा फरक पडत चाललाय. म्हणजे मेजरमेंट मध्ये प्रत्येक वेळेस चूक घडून यायला लागली आहे. कशामुळे झालेली आहे? इन्स्ट्रुमेंटमुळे झालेलं आहे. म्हणजे जी एरर निर्माण होते ती कॉन्स्टंट निर्माण होणार. अनेक रिडिंग घेतोय आपण, प्रत्येक रिडिंगला एवढा फरक पडत चाललाय. एक वाचायच्या ऐवजी काय वाचते प्रत्येक रिडिंगला? 0.99 वाचतंय. मग इन्स्ट्रुमेंटमुळे निर्माण झालेली एरर आहे म्हणून या एररला कॉन्स्टंट एरर सुद्धा म्हटलं जातं किंवा त्याला नाव आहे इन्स्ट्रुमेंटल एरर. सेकंड एरर इट इज कॉल्ड ॲज पर्सनल एरर. द एरर व्हिच आर कॉज्ड ड्यू टू द फॉल्ट ऑफ एन ऑब्झर्वर व्हाईल टेकिंग द रीडिंग. कशामुळे निर्माण होते? फॉल्टमुळे निर्माण होते. फॉल्ट म्हणजे काय? चुकीमुळे निर्माण होते. कोणाच्या चुकीमुळे? जो कोणी निरीक्षण करता आहे, ऑब्झर्वर आहे, तो ऑब्झर्वर रीडिंग घेत असताना त्याच्यामध्ये काय निर्माण होतात? चुका निर्माण होतात, एरर निर्माण होते. कुणामुळे निर्माण होते? पर्सनमुळे निर्माण होते. व्यक्तीचं रीडिंग घेणार आहे, पर्सन रीडिंग घेणार आहे म्हणून त्या एररला कसली एरर म्हणायचं? पर्सनल एरर. The error which are caused due to the fault of an observer while taking the reading, that error are called as personal error. उदाहरण याला काय म्हणतात? The error varies from person to person. आता ही एरर व्यक्ती परत्वे बदलते. म्हणजे समजा एक रीडिंग घ्यायचं आहे तुम्हाला, एक रीडिंग घ्यायचं आहे आणि पट्टी तुमची अशी ठेवलेली आहे. तुम्हाला रीडिंग घ्यायचं आहे, किती घ्यायचं आहे यावर मार्किंग असतं या पट्टीवरती, बरोबर? मग इथं किती आहे? 5 आहे. 5 सेंटीमीटर सांगतोय एक जण, दुसरा सांगतोय 4.9 सेंटीमीटर सांगतोय, तिसरा किती सांगतोय? 5.1 सेंटीमीटर सांगतोय. म्हणजेच त्याच्या बघण्यामध्ये काय फॉल्ट निर्माण होतो. म्हणजे पर्सन टू पर्सन एरर काय व्हायला लागले? इथं चेंज व्हायला लागलेलं आहे. म्हणून ती एरर कसली एरर आहे? पर्सनल एरर. Means the error which are caused due to the fault of an observer while taking the reading, that error are called as personal error. The error varies from person to person. आता याचं उदाहरण सांगता येईल आपल्याला. काय? Error caused due to remove the parallax compass needle while taking the reading in the magnetometer experiment. आता मॅग्नेटोमीटरचा एक्सपेरिमेंट असतो. आता हा मॅग्नेटोमीटर आहे. मॅग्नेटोमीटर मध्ये चुंबक असते आणि हा पॉइंटर असतो. आता हा पॉइंटर इथं 0 वरती करंट पास करायच्या अगोदर ठेवावा लागतो रीडिंग घ्यायच्या अगोदर. जर हा जर ठेवला नाही, असं इकडून जर लांबून बघितलं तर तो पॉइंटर तिकडे वेगळ्याच रीडिंगला असेल. म्हणजे बरोबर त्याला पॅरलली जर बघितलं तरच त्याचं 0 इकडचं 0 आणि इकडचा 0 काय होईल? मॅच होतं. म्हणजे इकडे किती रीडिंग असतात? परत 10, 20, 30 इथे 90 पर्यंत असतात. परत इथे किती? 10, 20, 30. परत इकडे सुद्धा 10, 20, 30. इथं किती? सेंटरला 90. इकडे सुद्धा 10, 20, 30. याप्रमाणे तिथं रीडिंग असतं. म्हणजेच त्याच्यामध्ये पॅरलॅक्स मेथडने रीडिंग आपण जर तिरपं जर घेतलं तर रीडिंग काय होतं? ते चेंज होतं. म्हणून तिथं एरर जी निर्माण होते कशामुळे निर्माण होते? पर्सनच्या चुकीमुळे निर्माण होते. म्हणून ती कसल्या प्रकारची एरर आहे? पर्सनल एरर. दुसरं एक उदाहरण सांगता येईल आपल्याला. एरर इन द मेजरमेंट ऑफ द टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन ऑफ सिंपल पेंडुलम.
आता साधा दोलक घेतला. साधा दोलक म्हणजे काय? आता हे समजा एक हे आहे मेटल बॉब आहे आणि याला दोरी बांधली आणि त्याला काय करावं लागलो? ऑसिलेट करायला लागलो. ऑसिलेट करत असताना ह्या पोझिशन पासून सोडलंय, इथे जा गेला, परत इकडे जाईल, परत इथे येईल, परत ह्या पोझिशनला आल्यानंतर त्याचं एक ऑसिलेशन कंप्लीट होतं. मग तुम्हाला त्यावेळेस एक टाइम मोजायचा, म्हणजे किती वेळ लागतो त्यासाठी मोजायचं. समजा 10 साठी मोजायचं तर इथपर्यंत येईपर्यंत किती वेळ ऑसिलेशन व्हायला पाहिजे? 10 ऑसिलेशन. त्यासाठी लागणारा कालावधी मोजायचा. मग काय वेळेस काय करते? इथं आल्यावरच तो स्टॉप करेल, इथं असल्यावरच एक मिळेल. म्हणजे पर्सन टू पर्सन एरर काय होते? तिथं व्हॅरी होते. म्हणजे ऑसिलेशनच्या टाइम पिरियड मध्ये सुद्धा एरर तिथं काय होते? निर्माण होते. म्हणून ती कसल्या प्रकारची एरर आहे? पर्सनल. तिसरं एक्झाम्पल आहे, त्याचा टाइप आहे सिस्टमॅटिक एरर किंवा त्याला दुसरं नाव आहे पर्सिस्टंट एरर. द एरर व्हिच आर कॉज्ड ड्यू टू द फॉल्टी. फॉल्टी म्हणजे कसली? डिफेक्टिव्ह कन्स्ट्रक्शन ऑफ इन्स्ट्रुमेंट. जर इन्स्ट्रुमेंटची मांडणी चुकीच्या पद्धतीने केलेली असेल प्रयोग करत असताना जी एरर निर्माण होते त्या एररला कसली एरर म्हणायचं? सिस्टमॅटिक एरर किंवा त्याला दुसरं नाव काय आहे? पर्सिस्टंट एरर. द एरर which are caused due to the faulty or defective construction of an instrument, that error are called as systematic error. आता उदाहरणार्थ काय? इन टँजंट गॅलव्हॅनोमीटर. टँजंट गॅलव्हॅनोमीटर आता मी मॅग्नेटोमीटर कसं सांगितलं त्यामध्ये त्या पॉइंटरचं रीडिंग किती असायला पाहिजे? 0 असायला पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही त्याच्यामधून करंट पास करायच्या अगोदर जर 0 रीडिंग जर नाही ठेवलं, अन्यत्र ठेवलं, 10 ला ठेवलं समजा 0 च्या ऐवजी, तर एक्स्ट्रा काय मिळणार आहे तुम्हाला? 10 जास्त मिळणार आहे रीडिंग. म्हणून रीडिंगचं पॉइंटरचं कन्स्ट्रक्शन करत असताना सुरुवातीला करंट पास करायच्या अगोदर ते 0 वरच असलं पाहिजे. मग त्यामध्ये एरर निर्माण होणार नाही. म्हणजे ही एरर कुठल्या प्रकारची एरर आहे? मग सिस्टमॅटिक एरर. किंवा नेक्स्ट फोर्थ टाइप ऑफ एरर, इट इज कॉल्ड एज रॅन्डम एरर किंवा त्याला दुसरं नाव आहे ऍक्सिडेंटल एरर. द एरर व्हिच आर कॉज्ड ड्यू टू द डिफरंट फॅक्टर. वेगवेगळे फॅक्टर आहेत वातावरणामध्ये. चेंज इन टेम्परेचर. समजा तुम्ही प्रयोग करायला लागला आणि लगेचच तापमानामध्ये बदल झाला. तुम्हाला प्रयोग करायचा 30 डिग्री सेल्सिअसला आणि वातावरणात तापमान ऊन लई वाढलं आणि 31 डिग्री झालं. म्हणजे त्या मेजरमेंट मध्ये काय होणार आहे? चुका घडून येणार आहे, एरर निर्माण होणार आहे. समजा सडनली वातावरणामधलं प्रेशर चेंज झालं किंवा तुम्ही प्रयोग करताय आणि लाईटच गेली मध्ये, लाईट वरती एक्सपेरिमेंट आहे आणि लाईट गेली मध्येच, तर काय होते? एरर निर्माण होते. कशामुळे झाले? वेगवेगळ्या फॅक्टरमुळे निर्माण झाले. असे कोणकोणते फॅक्टर आहेत? असे चेंज इन टेम्परेचर आहे, प्रेशर आहे, फ्लक्च्युएशन इन व्होल्टेज आहे, त्याचबरोबर प्रेशर चेंज आहे. व्हाईल परफॉर्मिंग द एक्सपेरिमेंट दॅट्स द एरर आर कॉल्ड ॲज रॅन्डम एरर. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ऍक्सिडेंटल एरर. कारण हे अचानक निर्माण झाले आहे. ऍक्सिडेंट हा सांगून होतो का? नाही. ऍक्सिडेंट हा अचानक होतो म्हणून त्याला काय म्हणतात? ऍक्सिडेंटल एरर. द एरर which are caused due to the different factors such as change in temperature, pressure, fluctuation in voltage while performing experiment. Such error are called as random error. It is also called as accidental error. तिला दुसरं नाव काय आहे? accidental error आहे. Now these are the different types of the error. Mean value किंवा त्याला दुसरं नाव आहे most probable value. The true value of a physical quantity never be known. एखाद्या भौतिक राशीची किंमत आपल्याला कधीच माहित नसते. फिक्स्ड कधीच माहित नसते. If we take the large number of reading, तेव्हा आपण काय करतो? लार्ज नंबर ऑफ रीडिंग घेतो, अनेक रीडिंग घेतो and find their mean. That mean is called as mean value. तेव्हा त्याचा आपण काय करतो? सरासरी काढतो. जी व्हॅल्यू मिळते त्या व्हॅल्यूला कसली व्हॅल्यू म्हणायचं? मीन व्हॅल्यू किंवा त्याला दुसरं नाव आहे मोस्ट प्रोबेबल व्हॅल्यू. The true value of a physical quantity never be known. That time we take the large number of reading and find their mean. That value are called as mean value or most probable value. आता समजा A1, A2, A3 up to AN एवढ्या n नंबर ऑफ रीडिंग घेतल्या तर याचा मीन कसा काढणार? मग A मीन बरोबर A1 A2 A3 up to AN डिवाइडेड बाय n. म्हणजे हेच आपण लिहू शकतो. A मीन बरोबर 1/n समेशन. त्याला काय म्हणायचं? समेशन I इक्वल टू 1 to n A I या फॉर्म्युलेने ते दाखवतो. त्यानंतर सेकंड डेफिनेशन आहे ऍब्सोल्यूट एरर. काय ऍब्सोल्यूट एरर? इट इज द मॅग्निट्यूड. मॅग्निट्यूड म्हणजे काय? परिमाण.
मॅग्निट्यूड ऑफ डिफरन्स, डिफरन्स म्हणजे फरक, कोणाकोणामधला फरक, मीन व्हॅल्यू आणि ईच इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू, या फरकाला काय म्हणतात, ऍब्सोल्यूट एरर म्हणतात. The magnitude of a difference between mean value and each individual value is called as absolute error. आता मीन व्हॅल्यू कोणत्या सिम्बॉलने दाखवतो, am, am बरोबर काय, मीन व्हॅल्यू. आता जर समजा ऍब्सोल्यूट एरर काढायचे आहे, पहिल्याची काय मिळेल, डेल्टा a1 मॉड ब्रॅकेट मध्ये डेल्टा a1, हा फरक आहे, कोणाकोणामधला फरक आहे, मॉड ब्रॅकेट am मायनस पहिला म्हणजे a1. दुसराच काय मिळेल, डेल्टा a2 इज इक्वल टू मॉड ब्रॅकेट am मायनस a2, डेल्टा a3 मॉड ब्रॅकेट am मायनस a3 अँड सो ऑन. तर यालाच काय म्हणतात, ऍब्सोल्यूट एरर. डिफाइन मीन ऍब्सोल्यूट एरर इट्स फॉर्म्युला, किंवा डिफाइन रिलेटिव्ह एरर किंवा डिफाइन पर्सेंटेज एरर. बघा काय डेफिनेशन, मीन ऍब्सोल्यूट एरर इट इज डिनोटेड बाय सिम्बॉल मॉड ब्रॅकेट डेल्टा am. द अरिथमेटिक मीन, अरिथमेटिक मध्ये काय असते, बेरीज असते, वजाबाकी असते, गुणाकार असते, भागाकार असते. आता मीन आहे, मीन सरासरी ऑफ द ऍब्सोल्यूट एरर इज कॉल्ड ॲज मीन ऍब्सोल्यूट एरर. द अरिथमेटिक मीन ऑफ ऍब्सोल्यूट एरर इज कॉल्ड ॲज मीन ऍब्सोल्यूट एरर. आता मीन कसा काढतो आपण, सगळ्यांची बेरीज भागिले तेवढी संख्या. म्हणजे काय फॉर्म्युला मिळतोय, मॉड ब्रॅकेट डेल्टा am इज इक्वल टू, आता पहिला आहे मॉड ब्रॅकेट डेल्टा a1, दूसरा है मॉड ब्रैकेट डेल्टा a2 प्लस मॉड ब्रैकेट डेल्टा a3 प्लस डॉट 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 प्लस अप टू कुठे पर्यंत मॉड ब्रैकेट डेल्टा an डिवाइडेड बाय किती नंबर घेतले n डिवाइडेड बाय किती n. जर समजा 7 घेतले असतील तर किती आला असतील, तर 7 आला. म्हणजे फॉर्म्युला काय मिळेल, मॉड ब्रैकेट डेल्टा am इज इक्वल टू 1 अपॉन n summation of I is equal to 1 to n mod bracket delta ai mod bracket complete. This is called mean absolute error. त्याच्यानंतर आहे रिलेटिव्ह एरर. इट इज द रेशो, रेशो म्हणजे काय, गुणोत्तर आहे, भागाकार आहे, कोणाकोणाचा, इट इज रेशो ऑफ मीन ऍब्सोल्यूट एरर टू द काय मोस्ट प्रोबेबल व्हॅल्यू, किंवा त्याला दुसरं नाव काय, मीन व्हॅल्यू इज कॉल्ड ॲज रिलेटिव्ह एरर. The ratio of mean absolute error to the most probable value or mean value is called as relative error. आता relative error बरोबर फॉर्म्युला मिळेल काय, mean absolute error divided by most probable value, किंवा त्याला दुसरं नाव काय, mean value. म्हणजेच relative error RE is equal to mod bracket delta am mod bracket completed divided by mean value that is am. हा फॉर्म्युला मिळेल. त्याच्यानंतर आहे पर्सेंटेज एरर. पर्सेंटेज कशामध्ये मोजतात, मल्टिप्लाइड बाय 100 असतात, 100%. पर्सेंटेज त्या सिम्बॉलने दाखवतात ते पर्सेंटेज, म्हणजे 100 ने त्याला काय करतो आपण, मल्टिप्लाय करतो. द रिलेटिव्ह एरर मल्टिप्लाइड बाय हाऊ मच, 100, that error are called as percentage error. Relative error multiplied by 100, that error are called as percentage error. म्हणजे percentage error बरोबर फॉर्म्युला काय मिळतो, relative error multiplied by 100. म्हणजे relative error चा परत फॉर्म्युला माहिती आहे काय आहे, percentage error is equal to mod bracket delta am divided by am into how much, 100. It is called as percentage error. Significant figure, give its example only. उदाहरण सांगा, किंवा असा पण प्रश्न विचारतील, तुम्हाला एखादा नंबर देतील आणि त्या नंबरचा सिग्निफिकंट फिगर काढा म्हणतील, तर आपल्याला कशी काढायची ते आपण पाहतोय. बघा, सिग्निफिकंट फिगर इज डिफाइंड ॲज इट इज अ फिगर. काय आहे ती फिगर आहे काय, व्हिच हॅव सम सिग्निफिकन्स, त्याला काहीतरी महत्व आहे, तिला काय आहे, महत्व आहे. अँड इट इज अ डिजिट, आणि तो काय आहे, अंक आहे, तो काय आहे, अंक आहे, डिजिट आहे. ऑफ अ गिवन नंबर, दिलेल्या संख्येचा तो काय आहे, अंक आहे, डिजिट आहे. अँड which is reasonably certain, आणि तो काहीतरी कारणास्तव, काहीतरी किमतीस्तव त्याच्यावरती तो आधारित आहे, अवलंबून. त्याला त्याची काय म्हणतात, सिग्निफिकंट फिगर. Significant figure is defined as it is a figure which have some significance and it is a digit of a
given number which is reasonably certain. For example 0.07965. आता यामध्ये चारच डिजिट आहेत. ह्या झिरोला बदलून आहे काय म्हणजे डिजिट आहे तो म्हणजे सिग्निफिकंट फिगर किती आहे त्याचा 4. दुसरे एक्झाम्पल आहे मास ऑफ द अर्थ इज 5.98 into 10⁻24 kg. म्हणजे हा डिजिट आहे किती आहे डिजिट 3 आहे म्हणजे सिग्निफिकंट फिगर किती आहे 3. त्यानंतर याचे काही नियम आहेत रूल आहेत काय काय कसा लिहितात सिग्निफिकंट फिगर. द झिरोज ऑफ RHS म्हणजे राईट हँड साइड नंबर आर सिग्निफिकंट बिकॉज दे इंडिकेट द ॲक्युरेसी. ते काय इंडिकेट करतात राईट हँड साइडचे नंबर महत्वाचे आहेत. ते ॲक्युरेसी म्हणजे तो नंबर करेक्टेड आहे किंवा नाही हे इंडिकेट करण्याचं काम त्या केलं जातं. ऑफ अन इन्स्ट्रुमेंट युज्ड फॉर मेजरमेंट म्हणजे त्या मेजरमेंट मध्ये ते ॲक्युरेसी मोजण्याचं काम किंवा अचूक मोजण्याचं काम ते करतात. आता उदाहरणार्थ पहा 0 राईट हँड साइडला नंबर आहेत ते ॲक्युरेसी इंडिकेट करतात ते 0.07253 म्हणजे हे काय ॲक्युरेसी मोजण्याचं काम करतात. 4 म्हणजे सिग्निफिकंट फिगर किती आहे त्याचा 4 आहे. दुसरा रूल काय सांगतोय इफ द नंबर ऑफ डिजिट इज मोर दॅन नंबर ऑफ सिग्निफिकंट फिगर. आता डिजिट जास्त आहे कशापेक्षा जास्त आहे सिग्निफिकंटच्या फिगर मध्ये पेक्षा जास्त आहे. आता उदाहरणार्थ आता 5 पॉइंट किती आहे 98 आहे. आता त्याच्यावरती किती झिरो वाढवायचे आपल्याला 24 झिरो वाढवायचे. आता हे जर सगळं काउंट करायला गेलो तर नंबर ऑफ डिजिट काय होतात वाढतात का नाही म्हणजे किती होतात ते साधारण 21 होतात कारण हे 2 झिरो करायला लागतील. किती होतात 21 त्यामधले 2 काढले म्हणजे 21 डिजिट त्यामध्ये मिळतील म्हणजे नंबर ऑफ डिजिट काय झाले जास्त झाले. कशापेक्षा जास्त झाले सिग्निफिकंट फिगर पेक्षा जास्त झाले कारण फिगर तर 3च आहेत. किती आहेत 3 आहे म्हणजे 5.98 तर 3 लिहित असताना ती कशामध्ये लिहिता पॉवर ऑफ 10 10च्या घातांकाच्या पटीमध्ये लिहिली जाते. 10च्या घातांकाच्या पटीमध्ये लिहिले जाते. याचाच अर्थ मास ऑफ द अर्थ हे किती लिहितो आपण 5.98 into 10⁻24 कारण डिजिट जास्त होता सिग्निफिकंट फिगर पेक्षा म्हणून ते लिहित असताना 10च्या घातांकाच्या पटीमध्ये लिहितात म्हणून या नंबरचा सिग्निफिकंट फिगर किती आहे 3.